आटपाडी तालुक्यातील कौपुळी गावातील मतदार यादीत लावण्यात आलेली बोगस नावे कमी करण्यासाठी ग्रामपंचायतीचे सरपंच व उपसरपंच यांच्यासह ग्रामस्थांनी आटपाडी तहसील कार्यालयासमोर हलगीनं आंदोलन केले। माजी सभापती हर्षवर्धन देशमुख, युवा नेते अनिल शेठ पाटील, ज्येष्ठ नेते श्रीरंग अण्णा कदम, वंचित बहुजन आघाडीचे नेते अरुण भाऊ वाघमारे, सरपंच गणपत मंडले, उपसरपंच नवनाथ कदम यांच्यासह मान्यवर व कौटुळी ग्रामस्थ उपस्थित होते। प्रांताधिकारी संतोष भोर, तहसीलदार बीएस माने यांनी उपस्थित राहून निवेदन स्वीकारले। रामहरी अनिकेत रामहरी आईवडिलांनी स्वतः अपडेट करून ही स्टॅम्प तहसीलदारच्या सहीने दिलेला आहे। ही पुराव्यानिशी तुम्हाला मी या ठिकाणी मीडिया समोर दाखवते की किती प्रकारनं बोगस पद्धतीने प्रकार चालू आहे। या महसूल प्रशासनाचा तहसीलदारचा त्यामध्ये यांच्या यंत्रणेचा सरळ सरळ हात दिसत आहे। ही व्यक्ती म्हणजे माझा काही संबंध नाही या गावाची, तरी ही नावं आली कशी त्याची सुद्धा सखोल चौकशी व्हावी आणि जो कोणी दोषी आहे त्याच्यावरती फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करावा हीच आमची विनंती आहे।